पावसाची सुरुवात झालेली आहे इथे सड्यावर मस्त, आणि पावसाची सड्यावर सुरुवात झाल्यानंतर थंड वाटतं मस्त. नमस्कार, मी अक्षय नेरुळकर, किरण बाजारपेठ चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज पुन्हा एकदा त्याच सड्यावर आलो आहे, त्याच मांगरात पार्टी करण्यासाठी. पण आज जरा पार्टी वेगळी आहे. माझ्यासोबत आहेत बाबू आणि सूरज. आज जरा पार्टी वेगळी आहे. दर व्हेज नॉनव्हेज वाराला चिकन मटन असलंच काहीतरी असतं, पण यावेळी म्हटलं जरा वेगळं काहीतरी करूया. म्हणून आजचा मेनू डाळ भात आणि बटाट्याची भाजी आणि सोलकढी. आज रविवार आहे तरी पण आम्ही म्हटलं आम्हाला सगळ्यांना आता सवयच झाली आहे, कुठल्याही वाराला पार्टी करतो. बुर्जी, कांदे पोहे, मसाले भात, बिर्याणी असं काय नाही काय चालूच असतं. त्यामुळे आज म्हटलं डाळ भात आणि बटाट्याची भाजी करूया. आणि आम्ही ह्या मांगरात आलो आहे. गेल्या वेळी जो तुम्ही पार्टीमध्ये बघितलेला तोच मांगर आहे हा. आणि इथे आतमध्ये अगोदर आले आहेत, तयारी करतायत ते. छान निसर्गरम्य वातावरण, इथे वारा पण मस्त आहे छान. आणि आता आतमध्ये जाऊन बघतोय आम्ही काय काय आतमध्ये चालू आहे आणि काय काय करतायत बघूया आतमध्ये. काय काय झाला रे? काय नाही झालं. हा शैलेश आहे मित्र. हो गया, चूल पेटवली आहे, भाताची तयारी केली आहे. विराज, हा विराज आहे मित्र. बघू काय गेलो लपता कशा आयटम बघितला पावगे जरा लागतंय. हात दाखव, हात दाखव. हा, आता तरी आम्ही एवढेच जण आहोत, अजून येणार आहेत खाली. तोपर्यंत आम्ही तयारी करतो. आपला आचारी बाबू आहे, बटाटे कापतोय बघा. मिरची ही टाकतो त्याच्यात टाक मिरची. खाली काढून आणत आहे. डायरेक्ट कापून घाण तूच टाकत. त्याच्यात मीठ टाकलं. मीठ टाकू रे. टमाटे घालू. टमाटे खाऊ का? अरे याच्या दाखव. भात आपलं झालेलो हा, आणि डाळ आपली शिजता. भात झालो हा. भात एक रेडी आहे. होय, कणकवलीच्या रॅपिड टेस्टमध्ये दिसलेलो तोच ह्यो माणूस शैलेश सावंत. निगेटिव्ह माणूस, पॉझिटिव्ह विचारांचा निगेटिव्ह माणूस. ह्यो आपलो भाऊ सुरगू. ह्यो आपलं लाडको मित्र हा भाऊ. तर आपण इथे सड्यावर आलो आहोत. इकडे मासे आणि कोके कुठे चढतात? पाठी म्हणजे तुला माहिती आहे का विराज? घरात मोठा पावजी लोक चढण्याक मासे येतो. आणि नंतर हे कोके कधी चढतात? ते आता येते, आता श्रावण महिना लोक. श्रावण महिन्याला मोठे असतात की छोटे असतात? अरे मस्त मोठे असतात. ते करतात कसे काय? आपल्याला काय माहित नाही, धरायचे कसे? आता डबकन असते चावता होतात काय ते?
चावणं बिवणं विषय नाही त्यांचा. त्यांचा आकार कसा असतो? गोल असता गोल काय राम देत आहे का गुगल काय असतं ना यांना माहिती आहे, प्रवीणला सर्व माहिती आहे. प्रवीण तू का बोलत नाही? अरे तुला माहिती आहे सर्व साड्याची, तू सांगितली पाहिजे आम्हाला. सूरजला विचारा, सूरज इकडे. सूरज दादा का माहित होता माका माहित. म्हणजे तुम्ही सांगा ना काय ते. तो मोठो आहे, तो जास्त काय झाला. हा. सांग भाऊ घ्या डुकरा तुझ्याकडे बाग बी घात सांग. डुकरा वेगळा आहे का? आपला आता भुईमुग घालणार आहे. इकडे हा ओके ओके. मग बरगाराला कोण तुम्ही येणार? भाईवान करायची खेळ. तर पुरेसा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. तुमची मुलाखत घेतली आम्ही, पुरेसा वेळ दिला त्याबद्दल विराज आणि प्रवीण गिरगावकर यांचे हार्दिक शुभेच्छा. तर कांबळा घेते शाल म्हणून टाकू काय? हा कांबळा शाल घाल शाल घाल. शाल घे शाल. नाही शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलेलं आहे इथे. हा शाल घाल. टाळ्या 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 टाळ्या. हा तर मोदी शाल घालून स्वागत करतायत. टाळ्या टाळ्या टाळ्या. इथे आमची डाळ शिजलेली आहे मस्त. आणि इथे भाजीची आता भाजी करायला सुरुवात केली आहे शैलेशने. त्यामध्ये मोहरी टाकतंय, बटाटी इथे कापून ठेवलेली आहे सगळी, कोथिंबीर, खोबरे, हळद, तेल सर्व इथे ठेवलेलं आहे. आणि भाजी थोड्याच वेळात होणार आहे. पावसाची सुरुवात झालेली आहे इथे सड्यावर मस्त. आणि पावसाची सड्यावर सुरुवात झाल्यानंतर थंड वाटतं मस्त. ही आता दिसते पावसाची सुरुवात झालेली. छान पाऊस आहे इकडे. आता एसीत बसल्यासारखं वाटतंय आम्हाला. इथे सगळे मित्र बसले आहेत. जेवण पूर्ण झालेलं आहे. आता थोडीशी विश्रांती घेणार आणि लगेच जेवणाला स्टार्ट करणार आहेत. शैलेश भाई जेवण झालंय का नाही? होय ना? हां तर आमचं हे जेवण झालेलं आहे. सगळ्यांनी वाढून घेतलेलं आहे. आणि इथे बटाट्याची भाजी मस्तपैकी छानशी, ही डाळ आणि तिकडे भात आहे. हां प्रवीण कसं झालंय जेवण? मस्त. सूरज तुला कसं वाटतंय? मस्त एकदम भारी. तूच केलं म्हणून. विराज आज जरा गोड जेवण आहे. डाळ भात, बटाट्याची भाजी, लोणचं आहे, सोलकढी आहे. आणि माझं ताट पण तिकडे वाढलेलं आहे. आता मी जेवण घेतो जरा. मित्रांनो आता आमची पार्टी संपलेली आहे आणि आम्ही जेवण झाल्यावरती ते जरा विश्रांती घेतली, थोडा वेळ आराम केला. आणि आता आम्ही घाटी उतरतोय. ही पूर्ण घाटी उतरायची आहे आम्हाला. आणि माझ्यासोबत आहेत बाबू आणि शैलेश. तो घेतला आहे ज्यांनी खाली न्यायचे. थोडंसं उरलेलं आता खाली घेऊन जातोय. तर प्रत्येक व्हिडिओचं एक कॉमन वाक्य, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. जो नवीन आहे त्याने सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला.